मस्त मालवणी किचनमध्ये तुमचं स्वागत आहे। आता दिवाळी आलेली आहे, तर दिवाळीसाठी मी तुम्हाला खास असे शंकरपाळ्या दाखवणार आहे। त्यासाठी हे बघा, मी अर्धा कप इथे साखर घेतली आहे। आता यामध्ये आपण अर्धा कप दूध घालून घेऊया। तर तुम्ही बघू शकता, हे बघा अर्धा कप आपल्याला दूध घालून घ्यायचं आहे आणि हे दोन्ही पण व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे, साखर आणि दूध। तर तुम्ही बघू शकता, आता हे बघा व्यवस्थित साखर आणि दूध मिक्स झालेलं आहे। तर आता हे साईडला ठेवून घेऊया। तर तुम्ही हे बघा बघू शकता, इथे हा 1 कप आणि मी अजून 1 कप 2 कप असा मैदा घेणार आहे। हा बघा 2 कप मैदा घेतला आहे। 2 कप मैदा म्हणजे अंदाजे पाव किलो मैदा येतो। तर तुम्ही बघू शकता, हे बघा मी इथे 4 ते 5 चमचे तूप घेतलं आहे। आता बघू शकता, हे बघा तूप गरम आहे, तर आपल्याला हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि तूप आपल्याला गरम करूनच घालायचं आहे, थंड घालायचं नाही आहे तूप। आणि दुधाचा पण कोमट वापर करायचा आहे, थंड किंवा गरम जास्त दूध घ्यायचं नाही आहे आपल्याला। आणि हे बघा आता असं व्यवस्थित मिक्स करून घेऊया मैदा तुपामध्ये। आणि हे बघा तूप पूर्ण मैद्याला आपल्याला व्यवस्थित असं लावून घ्यायचं आहे। तर तुम्ही बघू शकता, हे बघा मैदा आणि तूप व्यवस्थित असं मिक्स करून घेतलेलं आहे। हे बघा मैद्याचा लाडू बनतो, म्हणजे तूप व्यवस्थित मिक्स झालेलं आहे मैद्यामध्ये। तर या पद्धतीनेच आपल्याला मैदा असा आणि तूप व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे। आता हे बघा दुधामध्ये साखर व्यवस्थित वितळलेली आहे, तर थोडं थोडं आपण दूध घालून पीठ व्यवस्थित घट्ट मळून घ्यायचं आहे। जास्त घट्टही नाही, जास्त पातळही नाही, मळून घ्यायचं आहे आपल्याला। तर तुम्ही बघू शकता, हे बघा आपल्याला जास्त पातळ किंवा जास्त घट्ट पीठ मळायचं नाही आहे। हे बघा मीडियम पद्धतीने पीठ मळून ठेवायचं आहे। आता हे पीठ आपण फक्त 10 मिनिटच ठेवून द्यायचं आहे झाकण ठेवून। तर तुम्ही बघू शकता, हे बघा 10 मिनिटं झालेली आहेत। आपल्याला जास्त वेळ पीठ भिजून ठेवायचं नाही आहे, 10 मिनिटं भिजून ठेवायचं आहे। तर तुम्ही बघू शकता, जेवढा आपण चपातीला गोळा घेतो त्याचप्रमाणे गोळा घ्यायचा आहे आणि आपल्याला याची पोळी लाटून घ्यायची आहे। चपाती जशी लाटतो त्याच पद्धतीने लाटून घ्यायचं आहे आपल्याला। हे बघा या पद्धतीने आपल्याला लाटून घ्यायची आहे। आपल्याला जाडही शंकरपाळी लाटायची नाही आहे, जाड लाटल्यानंतर शंकरपाळी तळत्यावेळी आतमध्ये कच्ची राहते। तर आता आपण ही अशी पोळी लाटून घेऊया। तर तुम्ही बघू शकता, हे बघा मी अशी पोळी लाटून घेतलेली आहे, हे बघा। तर आता आपण कट करूया। तर तुम्ही चाकूने पण कट करू शकता, मी इथे चिरणं घेतलं आहे, हे बघा। आणि आता याला चौकोनी आपण पहिलं कापून घेऊया। आता आपण शंकरपाळीच्या मापाने कट करून घेऊया, हे बघा। बघू शकता, हे बघा आपल्याला असं शंकरपाळी कट करून घ्यायची आहे। तुम्हाला जर आवडत असेल तर त्रिकोणी पण करू शकता तुम्ही। तर तुम्ही बघू शकता, हे बघा शंकरपाळ्या अशा मी लाटून घेतलेल्या आहेत सर्व आणि एका प्लेटीमध्ये मी काढून घेते। हे बघा तेल तापलेलं आहे, तेल किंवा तूप कोणताही वापर करू शकता तुम्ही। मीडियम गॅसवरतीच आपल्याला शंकरपाळ्या तळून घ्यायच्या आहेत। किंवा शंकरपाळ्या टाकल्यानंतर आपल्याला लगेचच त्याला ढवळायचं नाही आहे, 2 मिनिटं थांबायचं, नंतर ढवळायचं। जास्त गॅस फास्ट करायचा नाही आपल्याला किंवा स्लोही करायचं नाही आहे। गॅस जास्त स्लो केला तर तुमच्या शंकरपाळ्या तेल राहील किंवा तेलकट होतील। आता बघू शकता, हे बघा 2 मिनिटं झालेली आहेत। आपल्याला हलक्या हाताने शंकरपाळ्या अशा व्यवस्थित मिक्स करून घ्यायच्या आहेत। मी गॅसची फ्लेम एकदम मीडियम ठेवलेली आहे। तर आपल्याला अशा पद्धतीने शंकरपाळ्या तळून घ्यायच्या आहेत व्यवस्थित। तर तुम्ही बघू शकता, हे बघा शंकरपाळ्या भाजून तयार झालेल्या आहेत। या खाली बसल्या म्हणजे शंकरपाळ्या आपल्या भाजून तयार झालेल्या आहेत। तर या मी काढून घेते, जास्त आपल्याला करपवायच्या नाहीत कारण तेल गरम असतं। तर शंकरपाळ्या आपण जरी झाऱ्यामध्ये काढून घेतल्या तरी त्या गरम असतात आणि त्यामध्ये आतमध्ये आपणच त्या भाजतात, त्यावेळी जास्त आपल्याला करपवून घ्यायच्या नाही आहेत। तुम्ही बघू शकता, हे बघा आपल्या शंकरपाळ्या बनवून तयार झालेल्या आहेत। ही शंकरपाळी हे बघा एकदम अशी खुसखुशीत झालेली आहेत व्यवस्थित। तर हे शंकरपाळ्या कशा झाल्या ते मला तुम्ही कमेंट करून सांगा आणि माझ्या चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा। धन्यवाद।